नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। करूळ घाट झाला मोठा, पण दरडींचा वाढला धोका। बांबोळीत आरोग्यमंत्र्यांचा रुद्रावतार, डॉक्टरांचं केलं निलंबन। आणि शिवराज भूषण महानाट्य देशात यशस्वी होईल, आमदार निलेश राणे यांचे गौरवोद्गार। आता पाहूया सविस्तर बातम्या। छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी स्वराज्याच्या प्रेरणेचा स्मृतिदिन म्हणजे शिवराज्य दिन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला आहे। पाहूयात। उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे दोडामार्ग तहसील इमारतीच्या आवारात अपघातग्रस्त व पोलिसांनी जप्त केलेली वाहनं सडत आहेत। तसंच परिसरातील अस्वच्छतेमुळे तालुक्याचे मुख्यालय सध्या चर्चेत आहे। विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीबाबत व्यक्त केलेल्या विचारांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे। पाहूयात। रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात। आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला। सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते त्याच पद्धतीने आता किती वाढले सगळं सप्रमाण दिलं। पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहे। जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही। आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत। आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत। त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे। मराठी मतदार एकत्र आणण्यासाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे कालच बोललो, रोज थोडं बोलायचं। तुम्हाला हे जेवढा इगरनेस या युतीकरता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तर दोन भावांमध्ये दिसत नाहीये। विद्यमान सरकार बेईमानीने स्थापन झाल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला आहे। पाहूयात।
ते खरं आहे ना, महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली. हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतच्या मागच्या 2014 पासून किंवा 9 पासून मतदानाची वेळ संपल्यानंतर जे मतदान वाढलं आहे ते ॲव्हरेजमध्ये 3% मतदान वाढलेलं आहे. पण यावेळेस 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलंय ते निवडणुकीची वेळ संपल्यानंतर साधारणतः 8.5% मतदान वाढलेलं आहे. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस 5 वर्षात वाढलेली मतं ही जवळपास 17-18 हजार मतं होती आणि 6 महिन्यात वाढलेली मतं 35,000 वाढली. हे 35,000 मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. त्याच वेळेस बेईमानी करून CJIला देशाचे मुख्य न्यायाधीशांना वगळून निवड करताना मुख्य निवडणूक आयुक्ताची कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही समावेश करता. तिथेही फेअर निवड होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बेईमानी करायची होती आणि ते तुम्ही करून निवडणूक जिंकलात. हे जे काही मांडले राहुलजींनी हे सत्य मानलं आहे. याचा खुलासा तुमच्यात दम असेल तर करा.
कासार्डे येथील अवैध सिलिका उत्खनन व वाहतूक राजरोसपणे सुरू आहे। या भागाची मी पाहणी केली असता या परिसराची अवस्था गाजापट्टीसारखी झाल्याचं दिसून आलंय। सिलिका उत्खननामुळे पर्यावरणाच्या ऱ्हासासोबत जलप्रदूषण वाढ होणार आहे। त्याचा फटका कासार्डे व आजूबाजूच्या गावांना बसणार आहे। अवैध सिलिका उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी स्थानिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम नागरिकांना भोगावे लागतील असा इशारा पर्यावरण तज्ज्ञ तथा वनशक्ती संस्थेचे स्टॅलिन दयानंद यांनी दिला आहे। पाहूयात। आणि काल तिथे जाऊन प्रत्यक्षात जमिनीवर स्थळ पाहणी केल्यानंतर अगदी धक्कादायक असं मला दृश्य दिसला। मला काही क्षणासाठी असं वाटलं की मी कुठे गाजाला गेलो की काय, म्हणजे कुठे बॉम्ब टाकले इस्रायलने आणि सगळं उद्ध्वस्त झालं त्या प्रकारचं एक समोर वातावरण दिसलं, किंवा जे लँडस्केप म्हणतो ते पूर्ण खराब झालेलं दिसलं। माझं प्राथमिक ऑब्झर्वेशन असं आहे की जे चाललंय तिकडे ते चुकीचंच आहे। म्हणजे कायद्याला मान न देता किंवा कायद्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून बेकायदेशीर रीतीने कामं चाललेलं आहे। तिथे पूर्ण परिसर जो आहे तो नुसतं सिलिका डस्ट, त्याच्यामुळे प्रदूषण खूप जास्त आहे त्या तिथे। आणि शेत जमिनीमध्ये सुद्धा मी बघितलं की बरेच ठिकाणी ते पूर्ण रेसिड्यू म्हणतं किंवा जे प्रोडक्ट आहे ते सगळे येऊन जमिनीवर बसलेलं आहे, त्याच्यामुळे शेतीचा परिणाम होणारच। त्याशिवाय जलप्रदूषण सुद्धा दिसण्यात आलं फार मोठ्या प्रमाणावरती। फक्त जलप्रदूषण जेव्हा आपण म्हणतो ते फक्त त्या साईटपुरता नियमित नसून पूर्ण तुमचं कणकोळी क्षेत्रात म्हणा किंवा सिंधुदुर्गमधले जे नद्या आहेत त्यामध्ये हा वेस्ट पोचतोय। त्यांनी किती जरी म्हटलं की आम्ही सांभाळतोय आणि आम्ही लक्ष देतोय, पण ते चुकीचं आहे हे आम्ही सिद्ध करू नक्कीच, आणि आमच्याकडे पुरावे ऑलरेडी आहेत काय चाललंय तिथे ते। एकंदरीत प्रश्न मनात हे होतं की सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा, निसर्ग आणि जलसमृद्ध जो एक जिल्हा आहे त्याच्यामध्ये हा असल्या प्रकारचा आपल्याला विकास हवा आहे का? हा जो नुकसान झालेला आहे पर्यावरणाचा किंवा पृथ्वीचा निसर्गाचा तिथे, ते कसं भरून काढता येईल? तुम्हाला कधीच ते दुरुस्त करता येणार नाही। कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या घाटमार्गांपैकी महत्त्वाचा असलेला करूळ घाट नूतनीकरणानंतर पावसाळी वाहतुकीसाठी सज्ज झाला आहे। नूतनीकरणानंतर पहिल्याच पावसात या घाटाची नेमकी काय परिस्थिती आहे पाहूयात या रिपोर्टमधून। वर्षभर वाहतुकीसाठी बंद असलेला करूळ घाट मार्च महिन्यापासून दुतर्फा वाहतुकीसाठी खुला झाला। घाट मार्गावरील काँक्रिटीकरण आणि रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर या वर्षीचा पहिलाच पावसाळा असणार आहे। या पावसात घाटमार्ग वाहतुकीसाठी कशी साथ देतोय हे महत्त्वाचं असणार आहे। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं मागील 2 वर्षांपासून काम सुरू आहे। यामध्ये येणाऱ्या करूळ घाटाचं काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय। 9 किलोमीटर लांबीचा घाट मार्ग दुतर्फा वाहतुकीसाठी मार्च 2025 ला खुला झाला। त्यामुळे घाट मार्गावरची वर्दळ वाढली आहे। घाट मार्गाच्या नूतनीकरणाचं काम करीत असताना मार्गातील अनेक डोंगरांची खोदाई केली आहे। जोराच्या पावसात अशा भागातील दगड माती रस्त्यावर पडण्याची शक्यता आहे। सद्यस्थितीत अशी 23 ठिकाणे आहेत। या ठिकाणी दरडी कोसळण्याची संभावना अधिक आहे। त्या दरडी पावसात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठी डोकेदुखी ठरणार आहे। या घाट मार्गातील संरक्षण भिंतीही काही ठिकाणी धोकादायक आहे। जुन्याच कामावर नव्यानं संरक्षण भिंती बांधल्या असल्यानं त्या भिंती किती भार सहन करणार यावर घाटाचं बरंचसं भवितव्य अवलंबून असणार आहे। भिंतीसोबतच घाटातील गटाराचं अर्धवट स्थितीत असलेलं काम मार्गात अडथळा निर्माण करू शकतं। अनेक भागात गटाराचा काही भाग तुटलाय तर काही ठिकाणी बांधलेल्या गटारात दरडींचा ढीग पडलाय। यामुळे पावसाचं पाणी थेट रस्त्यावरूनच वाहतंय। ते पाणी रस्त्याच्या कडेला भराव जाऊन तो भाग खचण्याची शक्यता अधिक आहे। असा प्रकार घाटातील एका ठिकाणी झाला। घाट मार्गातील संभाव्य दरडींचा धोका पाहता घाटात दरड प्रवण क्षेत्रात जाळी बसवण्याचं काम सुरू आहे। मार्गावरील 5 ठिकाणी ही जाळी बसवली जाणार आहे। त्यामुळे दरडी कोसळण्याचा धोका काही प्रमाणात टळू शकणार आहे। नूतनीकरणानंतर करूळ घाटासाठी यंदाचा पावसाळा हा पहिला आहे। या पावसात घाट किती तग धरतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी।
गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी शनिवारी गोवा मेडिकल कॉलेजला अचानक भेट दिली. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या वागणुकीबद्दल माहिती घेतली. त्यांच्या भेटीदरम्यान कॅज्युअल्टी विभागातील डॉक्टर रुद्रेश यांच्या उद्धट वर्तनाबद्दल तात्काळ निलंबनाचा आदेश देण्यात आला. आरोग्यमंत्र्यांनी जीएमसीला भेट देत कर्मचाऱ्यांच्या वागणुकीबद्दल माहिती घेतली. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात कर्मचाऱ्यांना सांगितलंय की रुग्णांशी नीट बोला आणि व्यवस्थित वागा, अन्यथा घरी चला. समोर आलेल्या माहितीनुसार डॉक्टर रुद्रेश यांच्या उद्धट आणि असभ्य वर्तनाविरोधात यापूर्वीही तक्रारी करण्यात आल्या होत्या. याबाबतच्या चौकशीनंतरच आरोग्यमंत्र्यांनी हे पाऊल उचललं असल्याचं समजतंय. अरे who's the CMO here? CMO कोण आहे? CMO कोण आहे? Who's the CMO? Where is the CMO? All of you, where is the CMO? Where is he? Call him. Pass. तू CMO? तू CMO? तुला उलोवपाक सारकें रीत येना. आता प्रेसाचो एक मनीस आयिल्लो इंजेक्शन मारपाक, यू कॅनॉट गायड हिम प्रॉपरली. You learn to control your tongue. You're a doctor. Don't force me to act. Put your hands out first when you're standing in front of me. I generally don't lose my cool. But you have to behave yourself. However much you're loaded, you will talk properly to the patient. And guide the patient. Urban health center and चल, हांगा चल म्हणून तू कित्याक रावला हांगा वयर? कित्या खातीर जॉब घेता गव्हर्मेंटान? उलोवपाक रीत आसूंक जाय तुका. तूं डॉक्टर तूं. मास्क काड पयली, म्हाका तोंड पळोवंक जाय तुजें. सांबाळून एका सस्पेन्शन ऑर्डर काड and kick him out from here. These doctors don't understand unless you understand you're here to serve humanity. You're not here with your bloody ego. I am telling you what I'm saying. You're not authorized to speak when I'm speaking. You please go. Dusra CMO gala, I'll issue the note for suspension. You get out from here. That's it. Out from here. And don't report back because as long as I'm in me, not in you. You're a doctor to serve the poor people here. I am suspending you. When the inquiry is initiated, you give your explanation. Eka suspension, I want him relieved right now from here. Ask him to get out from here. Bhasha how vaparta ekdam naram. And Jaman, I am telling you, you listen. Go home. Go home. You can go home. They let the residents and senior residents. You go home. I am telling you to go home. अरे I am telling you to go home. एका घरा वचून ती नाल्या सिक्युरिटी धरून भायर मारतलो तुका. एका भायर काड हांगाच्या. As the MS, you please see that he is not here on duty today. Send him home just now. You just understand one thing. You're dealing with me. I am telling you, first learn to shut up when I'm talking to you. You can be anything. You want to file a case, go and file a case. But I am telling you, you're suspended from right now. And you go when the investigation starts, you give your explanation. That time I will consider whether I want to take you back or not. Other next 2 years, you'll be suspended and you'll remain as long as my tenure is. Poor people are to be served. I am asking you, telling you only this thing, that poor people are to be served. I don't want to listen to you. When I make up my mind, I don't want to listen. I don't want to listen. I am suspending you from this moment. Go home before my blood pressure boils and I take some other action on you. You will not be in service from. You go from whatever. I also work from morning to night. I want you out from here. But nobody came. Eka Vatsuni, Eka issue instruction that I have said that he is being placed under suspension. Don't open your mouth when I am talking. Send him right now and issue him a direction that he should not report. I am suspending him right now. किती सांगू आता तुम्ही म्हाकाच सांगा. एका सस्पेन्शनचे हांव फाल्यां नोट धाडटा. सस्पेंड सर आज विजिट केली जीएमसी. हय विजीट केली. यो डॉक्टर विजीट केली. एक पेशंट्स बी आशिल्ले थोडे पळोवपाक आयिल्लो मुद्दम. आनी मेन म्हणजे कितें टायम टू टायम आमचे डॉक्टर्स बी सगळे बरें काम करतात. तांकां कितें खंय कितें कमी लागता जास्त वयर सकयल जाता तें पळोवपाक. आनी आयज लोकांची कंप्लेन एक सीएमओ एक डॉक्टर रुद्रेशाची ताका सस्पेन्शनाची ऑर्डर हांवें दिल्या. असले डॉक्टर जे गरिबाची सेवा करूं शकना तांकां कांयच काम ना हांगा गव्हर्मेंट सर्विसान काम करपाक. आमी मंत्री म्हणून आमी काम करता पण हे असले परिस्थिती घडटा तेन्ना एक्शन घेवचें पडटा. आनी गोवा मेडिकल कॉलेजचे डॉक्टर एकदम बरें काम करता पण केन्ना केन्ना असले बी विचित्र प्राणी निर्माण जाता. की करतलो कितें. ॲटलस मॉथ नावाचा अतिशय दुर्मिळ पतंग
सिंधुदुर्गातील कुडाळ नेरूर वाघोसेवाडी येथे आढळून आला आहे. निसर्ग अभ्यासक रामचंद्र शृंगारे यांना हा पतंग आढळून आला आहे. आशियातील जंगलांमध्ये आढळणारा हा एक मोठा चतुर्निड पतंग आहे. हा पतंग 12 इंच एवढा मोठा असून पंखांच्या वरचा भाग लालसर तपकिरी रंगाचा आहे. या पतंगाचे आयुर्मान कमी असल्यामुळे हे पतंग दिवसा विश्रांती घेतात आणि रात्री उडतात. हा पतंग दक्षिण भारतात व श्रीलंकेत आढळून येतो. मात्र हा पतंग नेरूर गावात आढळून आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. माझगाव येथे गव्यारेड्याची रिक्षाला धडक बसून या धडकेत रिक्षा पलटी झाली आहे. दत्त मंदिर येथे हा प्रकार घडलाय. यात प्रवाशांना दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर दोन्हींकडून वाहनांची दुतर्फा गर्दी झाली आहे. यात रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. तसंच परिसरात घबराट पसरली आहे. श्री शिवराज मंच मालवण निर्मित असलेल्या शिवराज भूषण हे ऐतिहासिक महानाट्य देशात यशस्वी होईल असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी केलंय. पाहूयात. शिवराज्याभिषेक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त श्री शिवराज मंच मालवणे निर्मिती असलेल्या शिवराज भूषण ऐतिहासिक महानाट्याचे सलग 2 प्रयोग शुक्रवार दिनांक 6 व शनिवार 7 जून रोजी मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे सादर होत आहेत. या भव्य नाट्याचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार निलेश राणे यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकांमध्ये म्हटलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त अफजल खानाचा पुतळा काढला किंवा सुरतेची जी काय आपल्याला कहाणी सांगितली त्या 2-3-5 विषयापुरते मर्यादित नाही आहे. अनेक गोष्टी आहेत. अजूनही परुळेकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांवर अजूनही भरपूर रिसर्च करणं बाकी आहे. अनेक दस्तावेज बाकी आहेत. लाखोंमध्ये दस्तावेज बाकी आहेत. फक्त आपल्या राज्यातच नाही तर वेगवेगळ्या राज्यात बाकी आहेत. साहेब तेही काम आपल्या सांस्कृतिक विभागाचं आहे. मी या व्यासपीठावर आज आपण सगळे मान्यवर इकडे आहात. आज योगायोगाने मी शिवभक्ती आहे, शिवरायांसाठी वेळा आहे आणि आपण सगळेच आहात, म्हणजे मी एकटा नाही. तर साहेब हे सगळा जो काही रिसर्च बाकी आहे, लाखोंमध्ये दस्तावेज बाकी आहेत, अजूनपर्यंत आपण त्याला हात लावलेला नाही. तर साहेब आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि सांस्कृतिक विभागाला पण मी सातत्याने ह्याच्यावर पत्रव्यवहार चालवत राहील, त्यांना सांगत राहील की आमचे छत्रपती शिवाजी महाराज जे अनेक दस्तावेजांमध्ये अनेक विषय अजूनपर्यंत दडलेले आहेत ते महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला कळले पाहिजे. याच्यासाठी साहेब सातत्याने आपण सगळ्यांनी पाठपुरावा करावा. मी त्यासाठी पाठपुरावा करीन माझी जिथे गरज असेल, कारण का आपण सगळे शिवभक्त आहोत. आपण वेडे आहोत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. हे काव्य ज्या कविभूषणांनी लिहिलं तर असं म्हटलं जातं की शिवाजी महाराज आग्र्याला जेव्हा गेले होते आणि आग्र्याच्या दरबारात जो प्रसंग घडला तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिवाजी महाराजांचं स्वाभिमानाचं वर्तन सगळ्यांना माहिती आहे. त्या प्रसंगापासून प्रेरणा घेऊन पुढच्या काळात शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकून उत्तर भारतातलं रायगडावर आलेले हे कविभूषण यांनी प्रत्यक्षात रायगडावर आल्यावर शिवाजी महाराजांना ओळखलं सुद्धा नव्हतं असं सांगितलं जातं. मग नंतर त्यांना दुसऱ्या दिवशी दरबारात त्यांची ओळख पटली वगैरे वगैरे. तर पुढे 3 वर्ष राहून रायगडावरच त्यांनी हा एक मोठा ग्रंथ लिहिला आणि ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं अक्षरशः तंतोतंत वर्णन आपल्याला जे इतिहासात ऐकायला पाहायला मिळतं ते या उत्तर भारतातून आलेल्या एका कवीने करून दाखवलं.
किती वेगवेगळ्या प्रकारांनी शिवाजी महाराजांनी आपल्याला राज्याभिषेक करून घेतला, त्यामुळे इथे एक हिंदवी स्वराज्य स्वराज्य प्रस्थापित झालं, त्या स्वराज्याचं पुढे साम्राज्यात रूपांतर झालं, त्याच्यामुळे संस्कृतीचं रक्षण झालं. म्हणजे नेमकं काय झालं? शिवाजी महाराज झाले नसते तर काय, तर खरोखरीच शिवाजी महाराज झाले नसते तर शिवाजी महाराजांच्या आधी 800 वर्ष या इस्लामी आक्रमकांशी जो हिंदू समाजाने प्रतिकार केला होता ना, तो प्रतिकार संपूर्ण वाया गेला असता आणि आम्ही सगळे आमची सुनता झालेले, म्हणजे एका अर्थाने आम्ही सगळे मुसलमान दिसलो. हे त्या कविभूषणाचा छंदाचा अर्थ आहे, लक्षात घ्या. तर हा जो 800 वर्षाचा संघर्ष आहे हिंदू समाजाचा, त्या संघर्षाच्या काळामध्ये हिंदू समाजाने जे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार सहन केले, आणि मी जे आता वाक्य म्हणतो शिवाजी महाराज झाले नसते तर हे सगळे प्रयत्न वाया गेले असते. मग जगाच्या अन्य देशांमध्ये ज्या ज्या वेळेला तिथल्या संस्कृतीवर आक्रमण झाली, एक त्या देशावर आक्रमण झाली, 1-1, 2-2, 5-5 वर्षात देशाचा देश ख्रिश्चन किंवा मुसलमान झाला. त्यांची मूळ संस्कृती लोप पावली आणि हे देश एकतर आज जगातल्या 80-90 देश ख्रिश्चन आहेत, 70-80 देश मुस्लिम आहेत. राज्यकर्ता बदलला म्हणजे प्रजेचा धर्म बदलला, कारण राज्यकर्ता बदलला, राज्यकर्ता इस्लामी आला, त्यांनी तिथे असलेल्या राज्यकर्त्याला इस्लाम धर्म स्वीकारायला लावला आणि प्रजांनी इस्लाम धर्म स्वीकारला. 2, 4, 5 वर्षांमध्ये देश ख्रिश्चन नाही तर मुसलमान झाले. आणि आमच्याकडे आम्ही 800 वर्ष या सगळ्यापेक्षा सर्वात जास्त अन्याय अत्याचार सहन करून सुद्धा हिंदू म्हणून शिल्लक राहिलो, त्याचं श्रेय शिवाजी महाराजांनी. महानाट्याच्या पहिल्याच दिवशी मालवणवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार निलेश राणे यांना सुद्धा महानाट्य पाहण्याची उत्सुकता होती. संपूर्ण महानाट्य पाहिल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी सर्वांचं कौतुक केलं. हे महानाट्य देशात यशस्वी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जसं मी सुरुवातीच्या माझ्या मनोगतामध्ये म्हटलं होतं, हा प्रयोग जेवढे उत्सुक समोर बसणारे त्यांना उत्सुकता होती, त्याच्याहून जास्त मला होती. आणि म्हणून मी 2 मिनिटांच्या आतच माझं मनोगत आटपलं. आणि आपला हा प्रयोग बघितल्यानंतर मला खात्री आहे की आजपर्यंत असा एक नवीन टाईपचा प्रयोग आपण जो काय बसवला, याच्या अगोदर मी बघितला नव्हता. आणि देशभरामध्ये हा प्रयोग हा 100% यशस्वी होईल याची मनामध्ये मला खात्री आहे. आपण सगळ्या कलाकारांनी उत्तम काम केलं. त्याच्यामध्ये आमचे मुख्याधिकारी पण होते, आमचे सामंत साहेब पण होते, सगळे. म्हणजे आपलं मनापासून कौतुक करतो मी. आणि जिथे जिथे माझी गरज लागेल 100% आपलाच एक भाग मी आहे असं समजून आपण कधी हाताने मला हात मारा, सदैव आपल्याबरोबर राहील. परत एकदा आपल्या सगळ्या कलाकारांचं आणि सगळ्या आयोजकांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. करूळ घाट झाला मोठा पण दरडींचा वाढला धोका. बांबोळीत आरोग्यमंत्र्यांचा रुद्रावतार, डॉक्टरांचं केलं निलंबन. आणि शिवराज भूषण महानाट्य देशात यशस्वी होईल, आमदार निलेश राणे यांचे गौरवोद्गार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.